Polymer. Polymer is defined as the higher molecular weight compound formed by the combination of the large number of the one or two more types of the small monomer atom. पॉलिमर हे असं आहे की स्मॉल स्मॉल पार्टिकल पासून बिग पार्टिकल बनवले म्हणजे पॉलिमर. किंवा जसं की आपण ट्रान्सलेशन मध्ये बघत असतो की ट्रान्सलेशन मध्ये अमायनो ऍसिड ही पॉलिमर टाइप मध्ये चेन मध्ये अरेंज होऊन ही प्रोटीन तयार करतात. तसाच पॉलिमर तयार करण्याची प्रोसेस पण तशीच असते. क्लासिफिकेशन ऑफ द पॉलिमर कसं केलं जाते बघा. बेस्ड ऑन द सोर्स नॅचरल पॉलिमर एक असते, सेमी सिंथेटिक पॉलिमर किंवा सिंथेटिक पॉलिमर असे 3 पॉलिमरचे टाइप असतात. त्यामध्ये बघा आता नॅचरल पॉलिमर त्याचे एक्झाम्पल बघू आपण, सेमी सिंथेटिक पॉलिमर आणि त्याचे एक्झाम्पल बघू आणि सिंथेटिक पॉलिमर. तर नॅचरल पॉलिमर मध्ये दिस आर द नॅचरल इन ओरिजिनल. नॅचरल ओरिजिनल म्हणजे नेचर मध्ये फाउंड होतात प्लांट किंवा ॲनिमल मध्ये. नॅचरल पॉलिमर आला ऑल्सो कॉल्ड ॲज बायो पॉलिमर बी म्हणतात कारण की नेचर मध्ये फॉर्म होतात. एक्झाम्पल काय, प्रोटीन पॉलिमर ऑफ द अमायनो ऍसिड. आता सांगितल्याप्रमाणे पॉलिसॅकराइड जो की पॉलिमर ऑफ द मोनोसॅकराइड असते. रबर असते ती पॉलिमर ऑफ द आयसोप्रीन असते. आणि द सिल्क, वूल, स्टार्च, सेल्युलोज, एन्झाईम आणि हिमोग्लोबिन ही काही नॅचरल पॉलिमरचे एक्झाम्पल आहेत. तर त्यामध्ये पुढला प्रकार आहे सेमी सिंथेटिक पॉलिमर, ज्याला नायट्रोसेल्युलोज, सेल्युलोज ॲसिड अँड द सेल्युलोज झॅन्टेट ही त्याचे एक्झाम्पल आहेत. आपण याचा 11-12 मध्ये जास्त स्टडी करत नाहीत म्हणून फक्त ह्याची इन्फॉर्मेशन एवढीच दिलेली आहे. सिंथेटिक पॉलिमर दिस आर द आर्टिफिशियल पॉलिमर आहेत जी मॅन मेड असतात. ती पॉलिथिन, नायलॉन, पीव्हीसी, बॅकेलाइट अँड डॅक्रॉन ही सिंथेटिक पॉलिमर आहेत. बेस्ड ऑन द स्ट्रक्चर ऑफ द पॉलिमर, पॉलिमर आणि काही स्ट्रक्चर नुसार काही टाइप मध्ये डिवाइड केलेला असते. त्यामध्ये पहिला आहे लिनियर पॉलिमर. आता लिनियर पॉलिमर काय बघा. दिस पॉलिमर कन्सिस्ट ऑफ द लॉंग चेन असते, लॉंग स्ट्रेट चेन असते. एक्झाम्पल काय, पॉलिविनल क्लोराइड अँड द पीव्हीसी अँड द हाय डेन्सिटी पॉलिविन एचडीपी ही त्याचे उदाहरण आहेत, हाय डेन्सिटी पॉलिथिन. दुसरा आहे ब्रांच चेन पॉलिमर. आता ब्रांच चेन पॉलिमर मध्ये त्याचं उदाहरण, दिस पॉलिमर इज कंटेन लिनियर चेन हॅविंग सम ब्रांचेस. आता त्याच्यामध्ये असे लिनियर चेन असणार आहेत पण त्यांच्यामध्ये काही सम ब्रांच बी असणार आहेत, म्हणजे असे नसे हे ब्रांच असणार आहेत. त्याच्यामध्ये आता लो डेन्सिटी पॉलिमर. आता यांची लो डेन्सिटी काय आहे, हाय डेन्सिटी यांची याच्यामुळे कारण की हे असं जर असले पॅरलर मध्ये तर परफेक्टली पॅक होतील, पण असे जर पॅक झाले तर ह्यांच्यामध्ये गॅप राहणार आहेत आणि ती गॅपमुळे ह्यांची डेन्सिटी कमी होणार आहे. आणि थर्ड आहे जी की त्याचं नाव आहे क्रॉस लिंक्ड पॉलिमर. आता क्रॉस लिंक्ड पॉलिमर मध्ये कंटेन स्ट्रॉंग कोव्हॅलंट बॉन्ड असते त्यांच्यामध्ये. वरियस लिनियर पॉलिमर चेन जर क्रॉस झाल्या तर त्यांना क्रॉस लिंक पॉलिमर म्हणतात. त्याचे एक्झाम्पल आहेत बॅकेलाइट आणि मेलॅनामाइन. बेस्ड ऑन द मोड ऑफ द पॉलिमरायझेशन. आता आतापर्यंत बघितलं आपण कोणते बेस्ड स्ट्रक्चर वरनं बघितलं आणि सोर्स वरनं बघितलं. आता त्याचा मोड ऑफ द पॉलिमरायझेशन वरनं बी काय प्रकार पडतात ते आपण बघू. आता ऍडिशन पॉलिमर, चेन ग्रोथ पॉलिमर सुद्धा ह्याला असं म्हटलं जाते कारण की फॉर्म बाय द रिपीटेड ऍडिशन ऑफ द मोनोमर. मोनोमरचं रिपीट करून तीच मोनोमर ऍड केला जातो त्याला म्हणतात ऍडिशन पॉलिमर. ते विदाउट इलिमिनेशन ऑफ द एलिमेंट ही महत्वाचं आहे कारण की पुढल्या टाइप मध्ये ह्याचं महत्व येणार आहे. आणि विदाउट एलिमिनेशन ऑफ द एनिथिंग. तर बघा आता टाइप ऑफ द ऍडिशन पॉलिमर, त्याच्यामध्ये पहिला आहे ते होमोपॉलिमर. ऍडिशन पॉलिमर फॉर्म बाय द पॉलिमरायझेशन ऑफ द सिंगल मोनोमेरिक स्पेसिस. आता सिंगल मोनोमेरिक स्पेसिसचं ऍडिशन केलं जाते. जसं की बघा इथिन आहे, इथिनचं पॉलिथिन मध्ये कन्व्हर्जन करणे किंवा विनिल क्लोराइड म्हणजे डबल बॉन्डच्या साईडला क्लोरीन लागला असेल त्याचं पॉलिविनिल क्लोराइड पीव्हीसी मध्ये रूपांतर करणे किंवा ॲक्रिलोनायट्राइल त्याचं रूपांतर पॉलीॲक्रिलोनायट्राइल किंवा ऑरलॉन किंवा ऑरलॉन किंवा ॲक्रिलियॉन याच्यामध्ये करणे किंवा टेट्राफ्लोरोइथिन त्याचं रूपांतर टेफ्लॉन म्हणजे यूज टू प्रिपेअर नॉनस्टिक कुकवेअर. नॉनस्टिक कुकवेअर
फॉर्म करण्यासाठी याचा उपयोग होतो. आणि टेफ्लॉन, टेफ्लॉन म्हणजे टेफ फॉर टेट्राइथ्रोफ्युरिन आणि लॉन, टेफ्लॉन याचा फ्लोरीन त्याचं एक्झाम्पल आहे. आता कोपॉलिमर एक असतं, त्यामध्ये दुसरंच काय ऍडिशन पॉलिमरचा, त्याचं काय बघा. ऍडिशन पॉलिमर, पॉलिमरायझेशन ऑफ द डिफरंट मोनोमर. पहिलं होतं ती, पहिलं होमोपॉलिमर, होमो म्हणजे सेफ आणि को म्हणजे दोघांचं मिळून. तर त्याच्यामध्ये उदाहरण 1,3-ब्युटॅडाईन आणि स्टायरिन. स्टायरिन काय, बेंझिन लिंकला CH आणि CH2 अटॅच डबल बॉन्डने. तर 1,3-ब्युटॅडाईन बरोबर जेव्हा स्टायरिन रिॲक्ट करतो तेव्हा ब्युटॅडाईन स्टायलिन पॉलिमर किंवा बोनायस हा रबर सिंथेटिक मिळतो आपल्याला. तर त्याचा फॉर्म्युला हे एज एक्झाम्पल कोपॉलिमरचा. आणि दुसरा आहे 1,3-ब्युटॅडाईन जेव्हा ॲक्रिलोनायट्राइल बरोबर रिॲक्शन करतो तेव्हा ब्युटॅडाईन ॲक्रिलो पॉलिमर असं ॲक्रिलोनायट्राइल पॉलिमर आपल्याला मिळतो. त्याला बोनायन म्हणते. तर बोनायन, एन फॉर एन आपण ध्यानात कसं शकतो, ॲक्रिलोनायट्राइलचा एन आणि ह्याचा एन हे आपण ध्यानात ठेवू शकतो. आणि स्टायरिनचं तर एस ध्यानात राहणारच आहे तुम्हाला. कंडेन्सेशन पॉलिमर आणि एक पॉलिमरचा टाईप आहे. पहिला बघितलं ते आपण, त्यातनं काहीच एलिमिनेशन होत नाही होतं, ती स्ट्रेप ग्रोथ पॉलिमर होतं. पण ही बी स्ट्रेप ग्रोथ पॉलिमर आहे. तर आता कंडेन्सेशन पॉलिमर हे स्ट्रेप ग्रोथ पॉलिमर आहे. इन दिस पॉलिमरायझेशन एलिमिनेशन ऑफ द स्मॉल मॉलिक्युल म्हणलं, स्मॉल मॉलिक्युल जसे की वॉटर, अल्कोहोल, हायड्रोजन, क्लोराईड इट टेक्स प्लेस. आता पहिल्या ह्याच्यामध्ये टॅपमध्ये त्याच्यामधनं काय मॉलिक्युल बाहेर पडत नव्हते, पण ह्याच्यामधनं काय एलिमिनेशन नुसार बाहेर पडतात. ऍडिशन मध्ये तसं होत नव्हतं. तर त्यामध्ये त्याचे एक्झाम्पल बघायला गेलं तर आता पॉलिअमाइड एक टाईप असतो त्याचा. तर पॉलिअमाइडचं हेक्सामेथिलीन डायअमाइन आणि ॲडिपिक ऍसिड जर जुळले तर ह्यांच्यामधनं नायलॉन 6 किंवा पॉलिअमाइड हा तयार होतो. वॉटर मॉलिक्युल रिलीज होतो, यामधनं वॉटर मॉलिक्युल रिलीज व्हायला लागला. तर दुसरा प्रकार आहे हेक्सामेथिलीन डायअमाइन ऑन सेसबॅक ऍसिड. जर कंडेन्स झाले तर नायलॉन 6 to 10 पॉलिमाइड तयार होते. नायलॉन 6 10 पॉलिमाइड तयार व्हायला लागलाय. आणि तिसरा आहे त्याचे एक्झाम्पल कॅप्रोलॅक्टम. ही किती कार्बनचा आहे, 1 2 3 4 5 6 कार्बन, एक नायट्रोजनचा कंपाऊंड आहे, जे की 533 ते 543 डिग्री सेल्सिअसला हायड्रो H2O मॉलिक्युल रिलीज करून H2O जर ऍड केला ह्यात तर नायलॉन 6 मॉलिक्युल तयार होतो. यांना पॉलिअमाइड का मग म्हणले, कारण की ह्यांच्यामध्ये NHCO ग्रुप तयार व्हायला लागलाय. इथं NHCO ग्रुप तयार झालाय, इथं बी NH, आता इकडे CO असणार आहे, त्यामुळे इथं ह्याला अमाइड म्हटलं जाते. आता दुसरा त्याच्यामध्ये टाईप आहे पॉलिइस्टर. पॉलिइस्टर आता आपण जनरली बाजारामध्ये बघितलं असतो की पॉलिस्टरचे कपडे असतात. त्या पॉलिएस्टर कसं बनवलं जाते, तर इथिलीन ग्लायकॉल आणि टर्पथॅलिक ऍसिड ही जर आपण मिक्स केले तर आपल्याला टेरिलिन किंवा डॅक्रॉन पॉलिस्टर असे मिळते. तर ह्यांच्यामध्ये जेव्हा ह्यांच्यामधनं कंडेन्सेशन नुसार वॉटर रिलीज होते, तेव्हा त्या वॉटरच्या कंडेन्सेशन झाल्यावर तिथं ईस्टर बॉन्ड तयार व्हायला लागलाय. ईस्टर बॉन्ड तयार झाल्यामुळे तिथे ह्यांना पॉलिस्टर असे म्हटले. इथिलीन ग्लायकॉल जेव्हा थॅलिक ऍसिड, आता इथं बघा अपोजिटला आहेत ही ग्रुप, त्याला टर्पथॅलिक म्हणजे टर्शरी ध्यानात ठेवा. आणि थॅलिक ऍसिडला जेव्हा थॅलामाइड बनवण्यासाठी आपण ह्याचा उपयोग करतो. इथं जेव्हा कंडेन्सेशन होतं तेव्हा यापासून जो कंपाऊंड बनतो त्याला ग्लिप्टल किंवा अल्काइड्स रेसिन असं म्हटलं जाते. इथं टेरिलिन किंवा डॅक्लॉन पॉलिस्टर आणि इथं बी ईस्टर बॉन्ड तयार होते. आता तिसरा आहे फॉर्माल्डिहाइड पॉलिमर किंवा बॅकेलाइट अँड रिलेटेड पॉलिमर. तर पहिला बॅकेलाइट बघू. आता फिनॉल जेव्हा आपण फिनॉल जेव्हा आपण ह्याच्यासाठी अल्डिहाइड सोबत रिॲक्ट करतो फॉर्माल्डिहाइड सोबत, तेव्हा त्यामधनं H+ च्या प्रेझेन्स मध्ये -OH होतोय आणि तिथं हा कंपाऊंड तयार व्हायला लागलाय. आता हा कंपाऊंड पुन्हा पॉलिमरायझेशन करत जातो. 3 बाजूनी जर ह्याचे असे ग्रुप लागले
तिन्ही बाजूने वॉटर एलिमेंट होते नोव्हेलेक. स्ट्रेट चेन मध्ये जेव्हा असेल स्ट्रेट चेन तेव्हा त्याला नोव्हेलेक म्हणतात, आणि ते नोव्हेलेक जेव्हा स्ट्रेट चेन नुसार खाल्ल्या साईडने बी बाजूने पॉलिमरायझेशन करायला सुरू करून तेव्हा त्याला बॅकलाइट म्हणतात. बॅकलाइट आपण काय उपयोग करतो, जे आपले स्विचेस असतात म्हणजे बटन असतात पंख्याचे ते बनवण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. मेलॅमाइन फॉर्मल्डिहाइड पॉलिमर. आता हे एक पॉलिमरचा प्रकार आहे. त्यामध्ये काय केलं जातं, मेलॅमाइन ही 1 2 3 4 5 6 नायट्रोजन चा कंपाऊंड आहे, 3 डबल बॉन्ड आहेत ह्यात, आणि फॉर्मल्डिहाइड सोबत जेव्हा रिएक्ट करतोय तेव्हा रेझिन इंटरमिडिएट बनते. रेझिन इंटरमिडिएट बनला की तर वॉटर एलिमेंट्स होण्यासाठी तयार होते. आता मेलॅमाइन फॉर्मल्डिहाइड रेझिन तयार होते पॉलिमरायझेशन. आता बघितलं आपण त्याचे टाईप काय आहेत, त्याचे एक्झाम्पल काय आहेत, कोणत्या प्रकारे तयार होते, ते कुठं सापडते, ह्यानुसार आपण क्लासिफिकेशन बघितलं. आता पुढलं क्लासिफिकेशन आहे बेस्ड ऑन द मॉलिक्युलर मासेस. तर प्रत्येक ह्याचं मॉलिक्युलर मास वेगळं असणार आहे, तर त्याच्यानुसार आपण त्याला काय क्लास मध्ये क्लासिफाय केलेलं आहे. तर बघा आता बेस्ड ऑन द मॉलिक्युलर मासेस मधला पहिला आहे इलास्टोमर. आता इलास्टोमर काय आहे बघा, पॉलिमर ऑफ द चेन आर हेल्ड टुगेदर बाय द विकेस्ट इंटरमॉलिक्युलर फोर्स. एवढा यांच्यात मॉलिक्युलर फोर्स स्ट्रॉंगेस्ट नसतो, विकेस्ट इंटरमॉलिक्युलर फोर्स असते. दिस वीक बॉन्डिंग फोर्स परमिट द पॉलिमर टू बी स्ट्रेच्ड. आता या वीक बॉन्डिंग मुळे पॉलिमर असा स्ट्रेच केला जाऊ शकतो, कारण जसे की रबर स्ट्रेच केलं जाऊ शकते. आपण बघितलं पहिल्यांदाच की ब्युनायस आणि ब्युनायन रबर आहेत दोन, ही स्टायरीन आणि इथं ॲक्रिलनायट्राइल, आणि इथं ब्युटा 1 टू डाईन कॉमन दोघात, आणि ह्यांच्यापासून रबर बनवलं जाते. ह्यांच्यामध्ये ध्यानात ठेवा की फोर्सेस स्ट्रॉंग नसतात, त्यामुळे स्ट्रेच जास्त होतात. रबर एज अ एक्झाम्पल, आणि निओप्रीन एक रबरच आहे, हे ध्यानात ठेवा. फायबर बघा, आता फायबर काय असते, फायबर आर द थ्रेड फॉर्मिंग सॉलिड विच possess the high tensile strength and strong intermolecular force. आता त्यांच्यापेक्षा ह्याच्यामध्ये स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्स असते, त्यामुळे ह्यांची टेन्साइल स्ट्रेस जास्त असते, म्हणजे त्यांचे लवकर तुटत नाहीत, त्यांचा ब्रेकिंग पॉईंट लवकर येत नाही. आता नायलॉन 66 अँड द पॉलिस्टर टेरलिन ही ह्याचे एक्झाम्पल आहेत. पुन्हा थर्मोप्लास्टिक. आता ह्याचे एक्झाम्पल काय आहे आणि काय असतो हे बघू आपण. लिनियर or slightly branched long molecule capable of the repeating softening on the heating and hardening on the cooling. आता ह्याला हीट केलं की ही सॉफ्ट व्हायला सुरू करते, आणि ह्याला कूल केलं की हार्ड व्हायला सुरू करते. जसं की आपण पॉलिथिन वरून हे घेऊ शकतो की कूल केलं की ते हार्ड व्हायला सुरू करते, हीट केलं की सॉफ्ट व्हायला सुरू करते. पॉलिस्टायरीन, पॉलिविनाइल, 3 पॉली आले ध्यानात ठेवा, फक्त पॉलिस्टर हिथं नाही, नाहीतर 3 पॉलिथिन, पॉलिस्टायरीन, पॉलिविनाइल, 3 पाईप पिशवी, आणि ही सगळं ह्यात यायला लागले. थर्मोप्लास्टिक सेटिंग म्हणजे प्लास्टिक, थर्मोप्लास्टिक सेटिंग, आणि वरलं काय थर्मोप्लास्टिक होतं. आता ही पॉलिमर काय आहे, क्लॉसलिंग पॉलिमर, हेवी ब्रांच मॉलिक्यूल कॅन नॉट बी रियूज. त्यांचा डबल यूज केला जाऊ शकत नाही, कारण की बॅकलाइट, युरिया, फॉर्मल्डिहाइड, रेझिन ही काय थर्मोसेटिंग प्लास्टिकचे एक्झाम्पल आहेत, जे की स्विचेस किंवा फॅन वगैरे किंवा बोर्डच्या ह्याच्यामध्ये काम करण्यात वापरले जाते. द करेक्ट ऑर्डर ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ द व्हेरियस पॉलिमर. बघा आता काय सगळ्यात जास्त थर्मोसेटिंग म्हणजे बॅकलाइट, ती फायबर्स म्हणजे जे असते ते इलास्टोमर, फायबर्स म्हणजे पॉलिस्टायरीन, नायलॉन 66 आणि पॉलिस्टर, आणि थर्मोप्लास्टिक म्हणजे पॉलिविनाइल, पॉलिस्टायरीन, इथिलीन, and the elastomer are the nylon, bunyan, and the last one is the neoprene are the example of this compound, and this is order. thermosetting सगळ्यात जास्त, पुन्हा फायबर, पुन्हा सगळ्यात कमी इलास्टोमर, आणि त्याच्यापेक्षा थोडं जास्त थर्मोप्लास्टिक. प्रिपरेशन ऑफ द सम इम्पॉर्टंट पॉलिमर. आता काही पॉलिमर आहेत त्यांची प्रिपरेशन आपल्याला दिली, ती प्रिपरेशन कशी केली जाते आपण बघू. तर पहिला आहे लो डेन्सिटी पॉलिमर, फॉर्म बाय द फ्री रॅडिकल ऍडिशन इन प्रेझेन्स ऑफ द पेरॉक्साइड असते. इथं केमिकली इनर्ट असते,
in poor conductivity of the electricity used in the insulation of the electric wire and switches and bottle and flexible pipe साठी ह्याचा वापर केला जाते. दुसरा पॉलिमर आहे हाय डेन्सिटी पॉलिमर फाउंड बाय द प्रोसेस ऑफ द टिटॅनियम टेट्राक्लोराइड and ट्रायइथिलीन अल्युमिनियम. यालाच आपण जिंगरल नॅटा कॅटलिस्ट म्हणते, विचारलं जाते आणि दोनदा तीनदा विचारले. इट इज केमिकली इनर्ट तर आहे, मोर टफ अँड हार्डर आहे हाय डेन्सिटी पॉलिमर लो डेन्सिटी पेक्षा. इट यूज मॅन्युफॅक्चर ऑफ द बकेट अँड द बॉटल मॅन्युफॅक्चर साठी ह्याचा उपयोग केला जाते. तिसरा पॉलिमर आहे नॅचरल रबर. आता नॅचरल रबर इज द सिस आयसोप्रेन 2-मेथिल 1,3-ब्युटॅडाइन ह्याला म्हटलं जाते. सिस आयसोप्रेन आहे, ध्यानात ठेवा, सिस आयसोप्रेन 2-मेथिल 1,3-ब्युटॅडाइन ऑल्सो कॉल्ड ॲज द सिस 1,4 पॉलीआयसोप्रेन. ध्यानात ठेवा, इथं स्टार नोट लावतो. सिस आयसोप्रेन किंवा सिस 1,4 पॉलीआयसोप्रेन. आयसोप्रेनचं फॉर्म्युला हे असते, जेव्हा तो नॅचरल रबर मध्ये कन्वर्ट होतो तेव्हा ह्या प्रकारचं स्ट्रक्चर आपल्याला बघायला भेटते. वल्कलायझेशन ऑफ द रबर काय असते? नॅचरल रबर बिकम सॉफ्ट ॲट द हाय टेम्परेचरला नॅचरल रबर सॉफ्ट बनते. टू इम्प्रूव्ह अपॉन दिस फिजिकल प्रॉपर्टी प्रोसेस ऑफ वल्कनायझेशन इज कॅरिड आउट. दिस कंसिस्ट ऑफ द हीटिंग मिक्सचर of the raw rubber sulfur. Alkalization sulfur forms the cross-link relative site of the double bond आणि त्यामध्ये सल्फरच्या मध्ये डबल बॉन्ड तयार होतोय, म्हणजे डायसल्फाइड बॉन्ड वल्कनायझेशन रबर मध्ये तयार व्हायला लागलाय. तर सिंथेटिक रबर हे पॉलिमर आहे. आता इथं आपण बघितलेलं नॅचरल रबर आणि द सिंथेटिक रबर दोन आले 2020च्या ह्याच्यामध्ये क्वेश्चन आलता. तर सिंथेटिक रबर आता काय सिंथेटिक रबर बघा, आता ही कायपासून सिंथेटिक ध्यानात ठेवण्यासाठी काय नॅचरल मध्ये असं काहीच का सापडणार नाही, क्लोरीन ब्रोमिन आयोडीन असं काही सापडणार नाही, पण ह्याच्यामध्ये क्लोरीन सापडते आणि त्याच्यामध्ये मेथिल सापडते. मेथिल तर कुठे आपल्याला जनरली दिसून येते आणि क्लोरीन आपल्याला सिंथेटिक मध्ये सापडू शकते. म्हणून 2-chloro-1,3-ब्युटॅडाइन क्लोरोपिन पण म्हणतात. त्यापासून निओप्रिन आपण माहिती की इलास्टोमर, आपल्या इलास्टोमरचा एक्झाम्पल ब्युनायन अँड बी इलास्ट वन निओप्रिन. आता बघू आपण पुढला एक्झाम्पल बायोडिग्रेडेबल पॉलिमर आहेत. आता काय आता बायोडिग्रेडेबल पॉलिमर काय असते ते बघू आपण. इंट्रोडक्शन. क्वाइट रेजिस्टंट एन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन प्रोसेस मध्ये ह्यांचा काय उपयोग नसतंय, कारण की म्हणजे बायोडिग्रेडेबल होत असते ही. आणि समजा आपण एखादी पिशवी टाकली कुठं तर ती बायोडिग्रेडेबल होईना झाली, तर त्यासाठी त्यांचं संरक्षण करण्यासाठी किंवा बायोडिग्रेडेबल होण्यासाठी आपण काही पॉलिमर काढलेत. त्या पॉलिमरचा उपयोग हे होतो की ते लवकर डिग्रेड होतात, म्हणजे काळांतर. New biodegradable synthetic polymer have been designed developed केलेत. आता polymer chain functional group similar and the functional group present in the biopolymer. जी बायोपॉलिमर आपण बघितलेले पहिल्यांदा प्रोटीन किंवा सेल्युलर स्टार्च त्यांच्यामध्ये जी ग्रुप होते तसेच ग्रुप ह्यांच्यामध्ये फॉर्म केलेत, म्हणून ह्यांचं बायोडिग्रेडेशन व्हायला लागले. तर एक्झाम्पल बघा, आता त्याचे काय पॉलीबीटा हायड्रॉक्सीब्युटरेट, बीटा हायड्रॉक्सीवेलरेट PHBV ह्याला म्हटले. इट इज ऑब्टेन बाय द कोपॉलिमरायझेशन ऑफ द ट्रीहायड्रोब्युटेनिक ऍसिड आणि ट्रीहायड्रॉक्सीपेंटॅनोइक ऍसिड PHBV. ब्युटॅनिक ऍसिड आणि हायड्रॉक्सीपेंटॅनोइक ऍसिड यूज्ड इन स्पेशालिटी पॅकेजिंग मध्ये वापरले जाते. ऑर्थोपेडिक डिव्हाइसेस मध्ये कंट्रोल्ड रिलीज ऑफ द ड्रग. PHBV अंडरगो द बॅक्टेरियल डिग्रेडेशन इन द एन्व्हायरमेंट. आता हे काय 4-हायड्रॉक्सी ब्युटॅनोइक ऍसिड आहे आणि ही 3-हायड्रॉक्सी ब्युटॅनोइक ऍसिड 3-हायड्रॉक्सी पेंटॅनोइक ऍसिड आहेत ही. आणि ह्यांच्यापासून कंडेन्सेशन पॉलिमरनुसार ह्यांच्यापासून PHBV तयार व्हायला लागलाय. नायलॉन 2 आणि नायलॉन 6 एक बायोडिग्रेडेबल पॉलिमर आहे. अल्टरनेटिंग पॉलिमाइड कोपॉलिमर ग्लायसिन आहे. आता ग्लायसिनचा स्ट्रक्चर ही आहे, ही एकच असा अमायनो ऍसिड आहे की ती ऑप्टिकली ऍक्टिव्ह नाही, कारण ह्याच्यावर एका कार्बनवर 2 आहेत. तर मेथिल ग्रुप काय R ग्रुप नाही. अमायनो ऍसिड कॅप्रोइक ऍसिड
सच ॲज कॅप्रोइक ॲसिड अँड ग्लायसिन याचा उपयोग करून या नायलॉन 2 नायलॉन 6 चा फॉर्मेशन केलं जाते. आता आपल्याला काही पॉलिमर दिलेत, मोनोमर आणि पॉलिमर, आणि त्यांच्यापासून बनणारे कंपाऊंड दिले तर पॉलिमर आणि टाइप ऑफ पॉलिमर दिले. तर ते चार्ट आपण बघून घेऊ एकदा, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. तर त्या चार्ट मध्ये दिलेले आपण एक एक बघू. आता पहिला आहे इथिलीन. इथिलीन काय, थोडं पेन बारीक करतो. पहिला दिलाय इथिलीन. इथिलीन काय, आता पॉलीइथिलीन तयार होते यासाठी पॉलिमर, ऍडिशन पॉलिमर. ही पॉलीप्रोपिलीन तयार व्हायला लागलाय, ऍडिशन होमोपॉलिमर पॉलीप्रोपिलीन पासन. आणि इथं विनिल क्लोराइड पासन काय होतं, पीव्हीसी पॉलिव्हिनिल क्लोराइड होमोपॉलिमर चेन ग्रुप पॉलिमर. स्टायरीन पासन पॉलिस्टायरीन स्टायरॉन, ऍडिशन होमोपॉलिमर लिनियर चेन. पुन्हा ॲक्रिल नायट्राइल पॉलीॲक्रिल नायट्राइल PN ओरलॉन अँड ऍडिशन होमोपॉलिमर. 1,3-butadiene styrene बोनाइस रबर ऍडिशन पॉलिमर कोपॉलिमर. विनिल ॲसिटेट पासन पॉलिव्हिनिल ॲसिटेट PVA अँड ऍडिशन होमोपॉलिमर. पुन्हा आहे त्याच्यानंतर टेट्राफ्लोरोइथिलीन पासन टेफ्लॉन नॉनस्टिक चेन ग्रोथ पॉलिमर, नॉनस्टिक कुकवेअर साठी वापरले जाते. आणि आयसोप्रीन आहे. आयसोप्रीन मध्ये आपण माहिती की नॅचरल रबर आहे. नॅचरल रबर कसं ध्यान ठेवायचं, मेथिल ग्रुप आपल्याला नेचर मध्ये सापडला जातो हायड्रोकार्बनच्या मार्फत. ऍडिशन होमोपॉलिमर. क्लोरोप्रीन मध्ये ब्युटॅन ला क्लोरीन लागलेला असते, कारण की आपण माहिती क्लोरीन कुठे बी सापडणार नाही, यासाठी आर्टिफिशियल काहीतरी करावं लागेल. त्याला निओप्रीन आर्टिफिशियल ऍडिशन पॉलिमर. निओप्रीन उदाहरण आहे एलेस्टोमरचा. इथिलीन ग्लायकॉल टेट्रा तरप्थॅलिक ऍसिड तेरिलिन फॉर्म करते, डायक्रॉन म्हणतात. पॉलिएस्टर आहे कंडेन्सेशन पॉलिमर स्ट्रेप ग्रोथ पॉलिमर. हेक्सामिथिलीन डायमाइन ऍडिपिक ऍसिड पॉलिअमाइड तयार व्हायला लागलाय. फॉर्मॅल्डिहाइड युरिया फॉर्मॅल्डिहाइड रेझिन तयार व्हायला लागलाय. कोपॉलिमर स्टेप ग्रोथ पॉलिमर. फॉर्मॅल्डिहाइड फेनॉल यापासून बॅकेलाइट तयार व्हायला लागलाय. कोपॉलिमर स्टेप ग्रोथ पॉलिमर. मेथिलेट मेथाइक्रिलेट यापासून आपल्याला पॉलिल मेथिल एक्रिलेट PMMA ऍडिशन होमोपॉलिमर. इथिलीन ग्लायकॉल प्लस द थॅलिक ऍसिड ग्लिप्टल किंवा ऍसाइड अल्किल्ड रेझिन तयार व्हायला लागला. कोपॉलिमर लिनियर स्टेप ग्रोथ थर्मोप्लास्टिक पॉलिमर आहे. याचं स्ट्रक्चर ही दिलेलं आहे. आणि मेलेमेन अँड फॉर्मल्डिहाइड रेझिन तयार व्हायला लागलाय. कोपॉलिमर स्टेप ग्रोथ थर्मोप्लास्टिक पॉलिमर आहे. हेक्सामेथिलीन डायमाइन आणि सेबॅसिक ऍसिड ह्यांच्यापासून नायलॉन 610 तयार व्हायला लागलाय. कोपॉलिमर स्टेप ग्रोथ पॉलिमर. अँड द लास्ट वन इज द caprolactam and the nylon 6 is formed from this compound by the hydrolysis and the homopolymer strep growth polymer आहे. तर ही झाली पॉलिमर चॅप्टर. पॉलिमर चॅप्टर मधनं उदाहरण आपण त्यांचा सोर्स सगळं बघितलं. त्या पॉलिमर चॅप्टर मधनं क्वेश्चन इजी येते तो, म्हणजे फ्री मार्क देण्यासारखा चॅप्टर आहे.